नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन कप सिरप घेऊन आलो आहे ज्याचं नाव आहे रेक्सॉफ DX कप सिरप। याची मॅन्युफॅक्चर कंपनी आहे सिप्ला आणि 100 ml ची बॉटल आहे, प्लास्टिकची बॉटल आहे आणि किंमत आहे 101 रुपये। 2 वर्षाची एक्सपायरी आहे आणि याच्यातलं जे मेन कंटेंट आहे टेट्रामेथोप्रोपेन, हायड्रोब्रोमाइड आणि क्लोरोफेनेरमाइन मॅलेट या 3 कॉम्बिनेशनने हे कप सिरप तयार केलेलं आहे। या कप सिरपचं वैशिष्ट्य असं काही वेगळं काही नाही आहे, फक्त कोरड्या खोकल्यासाठी हे वापरले जाते आणि हे शेड्यूल मधलं ड्रग आहे, त्याच्यामुळे डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शननीच हे सोल्ड आउट केलं जातं आणि यावर लिहिलेलं आहे की 5 ml टीस्पून म्हणजे हे जे झाकण दिलंय ते मार्किंग झाकण, त्याच्यात एक 5 ml किंवा 5 ml घ्यायचं आहे मोठ्या माणसांनी आणि लहान मुलांनी जे आहे ते 1/4 कप म्हणजे 1 पाऊण कप हे घेतलं तर तरी चालतंय। अर्धा कप एक 12 वर्षाच्या 6 वर्षापर्यंतच्या मुलांनी आहे आणि 2 ते 6 वर्षांनी 1/4 म्हणजे चतकोर ह्याच्यातलं घ्यायचं आहे आणि चार वेळेस घ्यायचं आहे। याचा साईड इफेक्ट असा होऊ शकतो मित्रांनो, हे खोकल्याचं औषध असतं, त्यामुळे काय होतं तुमचे थोडेसे झोप लागू शकते याने, त्याच्यामुळे जर तुम्ही ड्रायव्हिंग करणार असाल तर कृपया हे टाळा औषध घेणं आणि घेतल्यावर लगेच औषध घेतल्यावर लगेच पाणी पिऊ नका। कमीत कमी एक अर्धा तास किंवा 15-20 मिनिटांनंतर पाणी प्या, ज्याने की हे पूर्णपणे इफेक्टिव्ह असेल। आणखीन याचं सांगण्याचं असं आहे की इंटरनेटवर सर्च केलं हे रेक्सॉफ DX, तर याच्यावर असं सांगितलं की 12 वर्षाच्या खालच्या मुलांनी वयाच्या त्यांनी हे वापरायचं नाही, कारण की त्यांना ॲलर्जिक कंडिशन किंवा येऊ शकते असं त्यांनी सांगितलंय। आणि याच्यात आणखीन एक असं आहे, यामुळे काय होऊ शकतं तुमचं आपलं डोकं दुखू शकतं, मळमळल्यासारखं पण कधी कधी होऊ शकतं आणि तुमचं जे तोंड आहे ते कोरडं पडू शकतं याने आणि कधी कधी अंगावर खाज येणं, रॅशेस उमटणं आणि तुमची ब्रीथिंग आहे त्रास होऊ पण शकतो कधी कधी। आणि हे जर औषध घेतल्यावर ना काही साईड इफेक्ट म्हणजे आळशीपणा येतो, म्हणजे डोकं हलकं झाल्यासारखं वाटतं बहुतेक वेळा आणि जी सर्दी वगैरे पण साठी पण हे औषध चालू शकतं, म्हणजे कधी कधी ॲडव्हर्स इफेक्ट त्याचा जो आहे तो गुड इफेक्ट म्हणून सुद्धा काम करू शकतो। आणि मेन म्हणजे तुम्ही ड्रायव्हिंग करत असाल किंवा काही एखादं मशीन चालवत असाल तर कृपया हे औषध घेणं टाळा, कारण की तुमचं डोकं एकदम शांत पडून जाईल, त्याच्यामुळे थोडीशी झोप लागेल। तर या औषधाबद्दल तर एवढंच आहे मित्रांनो। जर तुम्हाला आणखीन काही औषधाबद्दल माहिती पाहिजे असेल तर कृपया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि प्लीज आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून आम्हाला एक हुरूप येतो की आम्ही नवीन काहीतरी औषधाची माहिती तुम्हाला देऊ। धन्यवाद मित्रांनो, आपला दिन शुभ हो।